गवळी मध्ये हे वाटत कोणता वाटते ती गवळी गड ना मारून येत होते बाहर से कोण बोलूच ना होती तो भाजपा वाला माहिती ना दोन माहिती लगे नाही ट्रॅफिक को जाम कर दिले ना 3 घंटा 2 घंटा लागला बारा खाली आमका 2 घंटा लागला 2 घंटा बोल बोल अरे बोल बोला रे ना आला ना नाही हो माझ्या गवळी गाडी पसंत कर दिली हो टेन्शन नाही
बट खाली नाही ते दे बोल चले काय करू गाडी कोण अरे बुढ़े चलते ला मीठा पीठा सब और नहीं साइड को लपट लाइव लाइव पार करेगा पार करेगा पार करेगा करेगा बोला डम्बर मजा ये सब लोग आपका कॉन्टेक्ट मिला